धन्यवाद. स्वामी विवेकानंदांनी असं म्हटलं आहे की शिक्षण म्हणजे डोक्यात कोंबलं जाणारं आणि गोंधळ उडवून देणारं न पचणारं ज्ञान नव्हे. शिक्षणामुळं कल्पना आत्मसात होऊन जीवनाला दिशा मिळाली पाहिजे, त्यातून पौरुष निर्माण झालं पाहिजे आणि चारित्र्य बनलं पाहिजे. यापुढचा लोकमत गौरव पुरस्कार 2012 शिक्षण आणि नामांकन आहेत. लोकमत गौरव 2012 शिक्षण विभाग. नामांकन आहेत निराकार एज्युकेशन सोसायटी, बालभवन पणजी आणि देवेंद्र कांदोळकर. आणि हा गौरव पुरस्कार जाहीर करून तो देण्यासाठी मी गोवा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर दिलीप देवबागकर यांना इथे पाचारण करतो. बालभवन. विजेता आहे बालभवन. बालकांच्या शैशवावस्थेला असलेली मोहक बिलोरी निर्व्याज निरागसतेची किनार जपत त्यांच्या ठायी असलेल्या सुप्त गुणांना दीप्तिमान करण्याचे अहर्निश कार्य गेली कित्येक वर्षे आपण निष्ठेने करत आला आहात. अनेक प्रज्ञावान बालकांना दुर्लक्ष आणि उपेक्षेच्या कृष्ण छायेखालून उचलून जनमान्यतेच्या स्वर्णिम प्रकाशात आणण्याचे श्रेय आपल्याला निसंशय दिले जाते. या शुभ कार्यासाठी आपल्याला निरंतर यश लाभावे या गोमंतकीयांच्या प्रार्थनेत सहभागी होत शिक्षण क्षेत्रातील आपल्या स्पृहणीय कार्याची दखल घेत सन 2012चा लोकमत गौरव पुरस्कार आपल्याला सहर्ष प्रदान करत आहोत. मित्रहो, गोवा म्हणजे कलेचं माहेरघर आणि कला आणि संस्कृतीची खाण असं म्हटलं जातं. पण या खाणीमध्ये मात्र कसलाही बेकायदेशीर व्यवहार होत नाही. या खाणीमधून निर्माण केली जातात ती कला आणि संस्कृतीमधली रत्न. आणि म्हणूनच पुढचा लोकमत 2012 गौरव पुरस्कार कला आणि संस्कृती आणि नामांकन आहेत. लोकमत गौरव 2012 कला व संस्कृती विभाग. नामांकन आहे स्वामी विवेकानंद स्मृती संघ केरी सत्तरी, प्रसाद लोलियेकर आणि कला चेतना वळवई. आणि विजेता कोण आहे हे जाहीर करून हा पुरस्कार देण्यासाठी मी पाचारण करतो साहित्य अकादमी पुरस्कार विजेते आणि कोकणीमधील एक नाटककार श्री दिलीप बोरकर यांना. कला चेतना वळवई. आणि विजेता आहे कला चेतना वळवई. कलेचे माहेरघर म्हणून ख्यातकीर्त असलेल्या गोमंत भूमीतल्या नाट्यकलेला वेगळे आयाम देत व्यावसायिक रंगभूमीवर अनेक उच्चांक प्रस्थापित करणारी एक कल्पक संस्था म्हणून अल्पावधीतच आपण जोडलेली प्रशंसा अद्वितीय अशीच आहे. कला आणि संस्कृतीच्या क्षेत्रात ग्रामीण गोव्याचे योगदान अधोरेखित करताना आपल्या कार्याची दखल घेणे क्रमप्राप्त ठरेल. रंगमंचाप्रती असलेल्या आपल्या निस्सीम भक्तीची आणि तिला मिळालेल्या व्यापक लोकमान्यतेचे एक प्रतीक म्हणून सन 2012चा कला आणि संस्कृती क्षेत्रासाठीचा लोकमत गौरव पुरस्कार आपल्याला सहर्ष प्रदान करत आहोत. गोमंतकामधून विपुल साहित्याची निर्मिती होते. साहित्य अकादमीचे अनेक पुरस्कार विजेते गोव्यामध्ये आहेत. वेगळ्या वेगळ्या संस्थांमधून जी साहित्याची पारितोषिकं दिली जातात ती पारितोषिकं अनेक वेळा गोमंतकीयांना मिळालेली आहेत. गोमंतकांनी मराठी, कोकणी, इंग्रजी या भाषांमधून विपुल दर्जेदार असं साहित्य निर्माण केलेलं आहे. आणि म्हणूनच पुढचा लोकमत गौरव पुरस्कार आहे साहित्य पुरस्कार आणि नामांकन आहेत. लोकमत गौरव 2012 साहित्य विभाग. नामांकन आहेत विष्णू सूर्यवाग, दत्ता दामोदर नाईक आणि राजहंस वितरण. आणि हा पुरस्कार जाहीर करून तो पुरस्कार देण्यासाठी मी गोव्याचे मुख्यमंत्री माननीय श्री मनोहर पर्रीकर यांना रंगमंचावरती पाचारण करतो.
विष्णू सूर्या वाघ. आणि विजेता आहे राजमान्य राजश्री विष्णू सूर्या वाघ. मराठीतील साहित्य संपदेला अधिकाधिक दैदिप्यमान करणाऱ्या शारदोपासकातले आपण एक अग्रणी. भाषा प्रभुत्व आणि कल्पकतेच्या बळावर आपल्यातल्या सर्जनशील लेखकाने आजवर केलेली साहित्य निर्मिती स्तिमित करणारीच आहे. इतिहासाच्या विवेकी निरूपणाबरोबर भविष्याचा तटस्थ वेध घेणारी आणि मनोरंजनासोबत विचार प्रवर्तनाचा वसा घेतलेली आपली लेखणी सांप्रतकालीन लेखकात प्रकर्षाने दृगोच्चर होत असते. गोमंतकातील मराठी अस्मितेविषयी आश्वासक आणि ठाम असे भाष्य करणाऱ्या आपल्या प्रतिभेचा सन्मान म्हणून साहित्योपासनेसाठीचा सन 2012चा लोकमत गौरव पुरस्कार आपल्याला सहर्ष प्रदान करत आहे. लोकमत गौरव पुरस्कार हा वेगळ्या वेगळ्या क्षेत्रामध्ये दरवर्षी दिला जातो. त्याचप्रमाणे दरवर्षी लोकमत जीवन गौरव पुरस्कार दिला जातो. ज्या व्यक्तीनं काही ठराविक ध्येयानं काही ठराविक ध्येयासाठी आपलं आयुष्य समर्पित केलं असेल, स्वतःच्या संसाराची तमा न करता केवळ ध्येयपूर्ती हेच लक्ष मानून ज्यानं आपल्या आयुष्याची वाट अधोरेखित केली आणि त्याच वाटेवर ती व्यक्ती चालत राहिली, अशा माणसांना लोकमत जीवन गौरव पुरस्कारानं गौरवलं जातं. यंदाच्या जीवन गौरव पुरस्काराची नामांकन प्रथम पाहूया. लोकमत गौरव 2012 जीवन गौरव पुरस्कार नामांकन आहेत मोहन रानडे आणि डॉक्टर मारिया अवरोरा कुटो. श्री मोहन रानडे. आणि विजेता राजमान्य राजश्री मोहनराव रानडे. गोमंतकाच्या मुक्तीसाठी नियतीने संकल्पिलेल्या महायज्ञात शौर्य आणि पराक्रमाच्या असंख्य समिधा पडल्या असल्या तरी त्यासाठीची प्रत्यक्ष प्रेरणा देत सामान्यातही असामान्य शौर्याचे बीजारोपण करणाऱ्या धुरंधर सेनानींचे आपण अग्रणी. अतुलनीय साहस आणि मातृभूमीच्या मुक्तीचा ध्यास ह्यातून आपण गाठलेली पुरुषार्थाची परिसीमा विमुक्त गोव्यातील असंख्य नव्या पिढ्यांसाठी ऊर्जेचा अखंड स्रोत ठरली आहे. गोव्याच्या समाज जीवनाशी सर्वार्थाने एकरूप झालेले दैनिक या नात्याने आपल्या असाधारण गुणविशेषांचा सन्मान करणे हे आम्ही आमचे अहोभाग्य समजतो. अत्यंत विनम्रतेने आणि हर्षाने सन 2012चा लोकमत जीवन गौरव पुरस्कार आपल्याला प्रदान करत आहोत. मला माझ्या शाळा कॉलेजमधले दिवस आठवतात. पोर्तुगीजांच्या बंदिवासामधून मोहन रानडे नावाचे स्वातंत्र्य सैनिक सुटून येणार आहेत असं महिनाभर दैनिक गोमंतकमध्ये प्रसारित होत होतं आणि आम्ही उन्हा तहानेची पर्वा न करता सगळी तरुण पिढी आझाद मैदानावरच्या गर्दीमध्ये वेड्यासारखे उभे होतो. सगळ्यांचे डोळे लागले होते फक्त त्या व्यक्तीला बघण्यासाठी ज्याचं नाव होतं मोहन रानडे. गोव्याच्या स्वातंत्र्यासाठी अनेक वर्ष पोर्तुगालला तुरुंगामध्ये ज्या व्यक्तीनं खस्ता काढल्या त्यानं गोव्याच्या स्वतंत्र भूमीवरती पाऊल टाकण्याचा तो अविस्मरणीय क्षण ज्यांनी अनुभवला त्याच्यामधले अनेक लोक आज इथे उपस्थित आहेत. परंतु ज्यांना तो अनुभवता आला नाही त्या तरुण पिढीला सांगू इच्छितो की हेच ते व्यक्तिमत्व ज्यांच्यामुळं आज आमची मान गोव्यामध्ये ताठपणानं उभी राहू शकते. बंधू भगिनींनो, माझं तर वय 82 आहे. त्यामुळे जीवन गौरव पुरस्कार देण्यास योग्य असा मी आहे. कारण जीवन गौरव पुरस्कार देण्यामागची एक भावना असते की तो मनुष्य आता जास्त दिवस राहणार नाही, त्याला शेवटचा निरोप द्यावा. तशी काहीशी माझी परिस्थिती आहे. पण या 82 वर्षाचा जेव्हा मी आढावा घेतो तेव्हा मी काय संपादन केलं, काय मिळवलं ही गोष्ट सहज माझ्या डोळ्यासमोर उभी राहते आणि त्यातली कोणती महत्त्वाची आहे हेही नंतर कळतं. मोहन रानडे वजा पद्मश्री मोहन रानडे मोहन रानडेच राहील. मोहन रानडे वजा ॲडव्होकेट मोहन रानडे उत्तर मोहन रानडेच आहे. पण मोहन रानडे वजा स्वातंत्र्यसैनिक मोहन रानडे उत्तर आहे मोठं शून्य. आम्ही आयुष्यात एकमेव कमाई जी केली ती स्वातंत्र्यसैनिक होण्याची.
आणि असा स्वातंत्र्य होण्यासाठी मी वयाच्या 17व्या वर्षी म्हणजे 65 वर्षापूर्वी गोव्यात 1947 साली आलो. माझ्या एका मित्रानं गोव्यात येताना मला 10 रुपये दिलेले होते आणि या 10 रुपयात महिनाभर तू निश्चित राहू शकशील गोव्यात. पण ते 10 रुपये मला खर्च करावे लागले नाहीत, कारण असे गोमंतके मिळाले ज्यांनी माझ्याकडून एक पैसाही घेतला नाही आणि प्रेमानं जेवायला वाढलं. मला निरनिराळ्या शाळातून नोकऱ्या दिल्या. केवळ तिथं मला स्वातंत्र्याचा प्रचार करता यावा म्हणून. धारगळचे सोनू आपटे असोत किंवा सावयवेऱ्याचे सावईकर असोत किंवा मोर्ले गडावरचे धनगर असोत किंवा बांबोळीजवळच्या नावशी गावातले गावडे असोत, या सगळ्यांनी मला प्रेमानं वाढवलं, माझी काळजी घेतली, मला पैशाची कधीच कमतरता पडू दिली नाही आणि माझ्याबरोबर या स्वातंत्र्यलढ्यात भागही घेतला. आज मी जो आहे तो या सगळ्यांच्यामुळं आहे, गोमंतकीयांच्या प्रेमामुळं आहे. माझे सगळे मित्र या लढ्यात भाग घेणारे सगळे गोमंतकीयच होते. गोमंतकात जन्माला आलेले होते, गोमंतकात वाढलेले होते आणि गोमंतकात राहूनच त्यांच्या अंगी राष्ट्रीय वृत्ती भिनलेली होती. या सगळ्या गोमंतकीयांच्यामुळंच मी स्वातंत्र्यसैनिक होऊ शकलो. म्हणून आजच्या या पुरस्काराचं श्रेय गोमंतकीयांनाच जातं. मी त्यांचा अतिशय आभारी आहे. जीवनगौरव पुरस्कार आपल्याला देणं म्हणजे आपलं आयुष्य, उरलेलं आयुष्य हे लवकर संपू दे याच्यासाठी नाही मोहनराव. आपल्या चरणांची धूळ आमच्या मस्तकी लागावी याच्यासाठीची ही एक संधी आम्ही घेतली. आपण या वयात सुद्धा मुद्दाम पुण्याहून या पुरस्काराच्या निमित्तानं इथे आलात. आपलं दर्शन नवीन पिढीला झालं, आपले विचार त्यांना ऐकायला मिळाले, हे मला वाटतं आमचं भाग्य. यानंतर मी माननीय मुख्यमंत्र्यांना 2 शब्द बोलायची विनंती करतो. इतलेच सांगपाक आयला की लोकमताक तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा दिता. मुद्दे अनेक आशिल्ले, फक्त एकूच सांगता, लोकमतान गोंयान मिडिया भितर वॉर पेटयलें पयल्या खेपा. त्यामुळे एक कॉम्पिटिशन मराठी हातून खूब वाडूंक शकता वर्तमानपत्राचो, हे म्हाका दिसता लोकमतान गोंयान सिद्ध करून दाखयलें. त्या बद्दल तांचे अभिनंदन आनी अशेंच तांकां यश मेळत यो. फक्त तांच्यांनी थोडेशें आमकां सांबाळून घेवंक जाय.